In previous lecture, we discussed about the standard enthalpy of formation, standard enthalpy of combustion, and standard enthalpy of neutralization. Also, the entropy of a solution. There are two types of entropy of solution: integral entropy of solution and differential entropy of a solution. Today, we discuss about the bond energy. The bond energy, when the chemical bond is formed, the energy is releases. Hence, the bond formation is a exothermic, and bond breaking process is a energy is absorbed, and then this process also called as a endothermic process or endothermic reaction. In a chemical reaction, when bond is formed, then energy is released. म्हणजे बॉन्ड फॉर्म झाला त्या ठिकाणी काय होणार आहे, आपली बॉन्डची एनर्जी काय होणार, त्या ठिकाणी रिलीज होणार. आणि जर एनर्जी रिलीज होत असेल तर त्या ठिकाणी कोणती रिएक्शन होणार, आपली एक्सोथर्मिक रिएक्शन होणार. आणि बॉन्ड ब्रेक करताना एनर्जी काय करणार, मॉलिक्यूल काय करणार, तो एनर्जी ऍब्झॉर्ब करणार. आणि ऍब्झॉर्ब केल्यानंतर ती जी बॉन्ड ब्रेकिंग प्रोसेस आहे ती कशात येते, आपली एंडोथर्मिक रिएक्शन मध्ये. देयर इज टू टाइप ऑफ रिएक्शन: एक्सोथर्मिक रिएक्शन आणि एंडोथर्मिक रिएक्शन. एक्सोथर्मिक रिएक्शन मध्ये बॉन्ड फॉर्म होतो, एनर्जी रिलीज होते. आणि एंडोथर्मिक मध्ये बॉन्ड ब्रेक होतो, एनर्जी काय होते, ऍब्झॉर्ब होते. त्याच्यावरून त्यांनी डिफाइन केलं, द बॉन्ड एनर्जी इज डिफाइंड ॲज द अवरेज अमाउंट ऑफ एनर्जी पर मॉलिक्यूल रिक्वायर्ड टू ब्रेक पर्टिक्युलर बॉन्ड इन अ मॉलिक्यूल इनटू इट्स कॉन्स्टिट्यूएंट ॲटम इन अ गॅसियस स्टेज. म्हणजे गॅसियस स्टेजला जी पर्टिक्युलर अवरेज अमाउंट ऑफ एनर्जी लागणार आहे बॉन्ड ब्रेक करण्यासाठी, मॉलिक्यूल मधला एक बॉन्ड ब्रेक करण्यासाठी जी अवरेज एनर्जी लागणार आहे ती कशाच्या बॉन्ड ब्रेक केव्हा होणार, जेव्हा तो मॉलिक्यूल गॅसियस स्टेजच्या फॉर्म मध्ये जाईल तेव्हा तो मॉलिक्यूलचा काय बॉन्ड ब्रेक होणार आहे. त्याच्यावरून आपण बॉन्ड एनर्जी डिफाइन करू शकतो. द बॉन्ड एनर्जी इज ऑल्सो कॉल्ड एज बॉन्ड एन्थाल्पी. म्हणजे एनर्जी नथिंग बट एन्थाल्पी ऑर हीट. या ठिकाणी बॉन्डला आपण बॉन्ड एन्थाल्पी किंवा बॉन्ड एनर्जी सुद्धा म्हणतो. आणि बॉन्ड एनर्जी इज ऑल्सो कॉल्ड एज एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ द बॉन्ड. बॉन्ड एनर्जीलाच आपण एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ द बॉन्ड. हे झालं आपण बॉन्ड एनर्जीच्या केसमध्ये. तर त्या ठिकाणी बॉन्ड डिसोसिएशन एनर्जी, त्या ठिकाणी काय होईल, बॉन्ड डिसोसिएशन एनर्जी मध्ये in case the diatomic molecule like H2, N2 and Cl2, the energy required to the bond break, X means त्या ठिकाणी XX बॉन्ड दिलाय, त्या ठिकाणी X means त्या ठिकाणी हायड्रोजन असू शकतो, H2 N2 नायट्रोजन असेल, Cl2 क्लोरीन असेल, किंवा CH3Cl असू शकतो. ह्या ठिकाणी हा CH3Cl हा मॉलिक्यूल असू शकतो किंवा ClCl2 असू शकतो. त्या ठिकाणी त्याच प्रोसेसला काय म्हणतो आपण, बॉन्ड डिसोसिएशन एनर्जी. X2 गॅसियस फॉर्मला आपण डिसोसिएट केला इन द फॉर्म ऑफ X गॅसियस मॉलिक्यूल प्लस X, याची ऍडिशन केली तर काय होईल रिएक्शन, X2. या ठिकाणी तुम्ही जर हायड्रोजन कन्सिडर केला H2, त्या ठिकाणी H वेगळा होईल आणि एक हायड्रोजन काय होईल या ठिकाणी वेगळा होईल. या ठिकाणी जी एनर्जी लागणार आहे डिसोसिएशन तीच काय, त्याला आपण म्हणतो बॉन्ड डिसोसिएशन एनर्जी. म्हणजे बॉन्ड ब्रेक करण्यासाठी जी एनर्जी लागणार आहे त्यालाच आपण बॉन्ड डिसोसिएशन एनर्जी म्हणतो. इट इज एनर्जी इज रिक्वायर्ड टू क्लिवेज द बॉन्ड बिटवीन टू ॲटम इन अ मॉलिक्यूल टू फॉर्म इन गॅसियस ॲटम, टू फॉर्म गॅसियस ॲटम. जी एनर्जी लागणार आहे आपल्याला बॉन्ड ब्रेक करण्यासाठी टू मॉलिक्यूल मध्ये, जेव्हा ते मॉलिक्यूल गॅसियस फॉर्मला जाईल तेव्हा तो आपण जी एनर्जी त्याला देणार आहे त्या ठिकाणी तो बॉन्ड काय, त्या एनर्जीला, पर्टिक्युलर एनर्जीला तो बॉन्ड काय होईल, ब्रेक होईल. आणि ब्रेक झाल्यानंतर त्या ठिकाणी तो बॉन्डचं काय झालं, त्या ठिकाणी डिसोसिएशन झाला आणि ती एनर्जी जी असणार आहे तीच आपली काय, बॉन्ड डिसोसिएशन एनर्जी असणार आहे.
त्यासाठी आपण बघूया कॅल्क्युलेशन ऑफ द बॉन्ड एनर्जी फ्रॉम थर्मोकेमिकल डाटा. त्या ठिकाणी थर्मोकेमिकल डाटानुसार आपण त्याचं बॉन्ड एनर्जी कसं कॅल्क्युलेट करायची बॉन्ड डिसोसिएशनच्या केसमध्ये. इन द केस ऑफ पॉलीएटॉमिक मॉलिक्यूल सच ॲज H2O, NH3 and CH4. These molecules are polyatomic molecule, water molecule, ammonia and methane. The dissociation in a single step does not give the constituent atomic species. या ठिकाणी जर पॉलीएटॉमिक मॉलिक्यूलला आपण जर डिसोसिएशन बॉन्ड ब्रेक केला त्या ठिकाणी जो सिंगल स्टेप असणार आहे सिंगल स्टेप मध्ये काय त्याचं डिसोसिएशन होणार नाही. त्यासाठी काय करणार त्याने स्प्लिटिंग ऑफ H2O मॉलिक्यूल इनटू ट्वाइस हायड्रोजन ॲटम अँड वन ऑक्सिजन ॲटम मे बी गिवन ॲज. त्याचं डिसोसिएशन करताना कशाचं होणार आहे H2O मॉलिक्यूलचं 2 हायड्रोजन अँड 1 ऑक्सिजन ॲटम. म्हणजे आपण जे वॉटर मॉलिक्यूलचं डिसोसिएशन करणार आहोत त्याचं काय असेल 2 फॉर्म मध्ये करणार फर्स्ट 1 अँड सेकंड. ह्या ठिकाणी H2O in gaseous form त्याचा फर्स्ट डिसोसिएशन काय फॉर्मेशन होईल H+ आणि OH-. त्याची जी एनर्जी किती लागली त्या ठिकाणी बॉन्ड ब्रेक करण्यासाठी 502.1 किलोजूल पर मोल. अगेन डिसोसिएशन ऑफ दिस OH, ह्या OH चं डिसोसिएशन केल्यानंतर काय एक ऑक्सिजन फॉर्मेशन होईल एक हायड्रोजन फॉर्मेशन होईल. म्हणजे ह्याला डिसोसिएशन करण्यासाठी किती एनर्जी लागली याला 423.4 किलोजूल पर मोल. त्या ठिकाणी त्याला काय एवढी एनर्जी लागणार आहे. जर कॉम्बिनेशन केली आपण ऍडिशन ऑफ द इक्वेशन 1 अँड सेकंड देन द फॉर्मेशन ऑफ दिस H2O gives 2 हायड्रोजन प्लस 1 ऑक्सिजन. म्हणजे ऑक्सिजन वॉटर मॉलिक्यूलचं आपण या ठिकाणी डिसोसिएशन केल्यानंतर 2 हायड्रोजन भेटतात आणि 1 ऑक्सिजन ॲटम भेटतो. देन त्याची टोटल जी एनर्जी लागणार आहे ती बॉन्ड ब्रेक करण्यासाठी त्या ठिकाणी टोटल एनर्जी काय असणार आहे डेल्टा H इज इक्वल टू प्लस 925.5 किलोजूल पर मोल. ह्या ठिकाणी जी एनर्जी रिक्वायर्ड असणार आहे इक्वेशन 3 मधली टू ब्रेक द 2 OH बॉन्ड इन H2O मॉलिक्यूल. या ठिकाणी 2 OH बॉन्डला काय असणार या ठिकाणी ब्रेक करायला केवढी एनर्जी लागणार आहे डेल्टा H इज इक्वल टू प्लस 925.5 किलोजूल पर मोल्स. म्हणजे एक OH बॉन्ड ब्रेक करण्यासाठी तेवढी एनर्जी लागणार आहे. या ठिकाणी हे द अवरेज बॉन्ड एनर्जी ऑफ OH इज गिवन बाय जे अवरेज बॉन्ड ऑक्सिजन मध्ये एक ऑक्सिजन असणार आहे 2 OH बॉन्ड असणार. त्या ठिकाणी जे 2 OH बॉन्डला म्हणजे त्याची अवरेज बॉन्ड एनर्जी काय लागणार आहे त्याला द एनर्जी OH बॉन्ड. या ठिकाणी OH बॉन्ड काय 2 आहे त्याच्यामुळे आपण 2 ने काय डिवाइड केले 925.5 डिवाइडेड बाय 2 म्हणजे टोटल एनर्जी एका OH बॉन्ड ब्रेक करण्यासाठी किती लागली डेल्टा E इज इक्वल टू प्लस 462.8 किलोजूल पर मोल. एवढी एनर्जी काय लागणार आहे तर OH बॉन्ड ची एनर्जी असणार आहे एका OH बॉन्डची. त्या ठिकाणी वॉटर मॉलिक्यूल मध्ये 2 OH बॉन्ड असणार आहे. अनदर एक्झाम्पल आर illustrated to determine the average bond energy of CH bond in a methane. मिथेन या ठिकाणी CH4 असणार आहे 2 झालंय करेक्शन करून घ्या त्या ठिकाणी CH4. आता CH4 साठी आपल्याला काय बॉन्ड ब्रेक करायचा आहे आपल्याला त्याच्यातला कोणता बॉन्ड ब्रेक करायचा आहे जो CH बॉन्ड असणार आहे मिथेन मधला तो मिथेन मधले किती बॉन्ड असणार आहे CH बॉन्ड 4 CH बॉन्ड असणार आहे त्याच्यामुळे तो बॉन्ड आपल्याला ब्रेक करायचा आहे. इन द फॉर्मेशन ऑफ 4 CH बॉन्ड इन मिथेन वी हॅव टू कन्सिडर दॅट HH bond in 2 molecules of hydrogen are broken and the C graphite converted into the gas. म्हणजे कार्बनचा जो
जो आपण हायड्रोजन बॉन्ड ब्रेक केला इन द फॉर्म ऑफ 2 मॉलिक्युल्स ऑफ हायड्रोजन भेटणार आहे आपल्याला. 4 हायड्रोजन असणार, हायड्रोजन मॉलिक्युल मध्ये 2 हायड्रोजन असते H2, म्हणजे त्याला आपण हायड्रोजन मॉलिक्युल, म्हणजे त्या ठिकाणी 2 मॉलिक्युल ऑफ आपल्याला हायड्रोजन भेटणार आहे. आणि जो कार्बन राहणार आहे तो कार्बन काय, त्याचा ग्राफाइटचं कन्वर्जन कशात होणार आहे, गॅसियस कार्बन मध्ये फॉर्म होणार आहे. दिस इज द थर्मल इक्वेशन इज गिवन ॲज CH4 gives C graphite plus 2 hydrogen molecule. त्याला जी एनर्जी लागली 75.3 किलो ज्यूल्स. आणि सेकंड रिएक्शन मध्ये ग्राफाइटचं कन्वर्जन कशात होणार आहे, गॅसियस फॉर्म, गॅसियस कार्बन फॉर्म मध्ये होणार आहे. त्यासाठी जी एनर्जी लागणार ती किती लागणार आहे, 716.7 किलो ज्यूल एवढी एनर्जी लागणार आहे. देन सेकंड जो हा H2 हायड्रोजन फॉर्म, त्याचं जर ब्रेकेज केला आपण तो कशात, त्याचं जी एनर्जी असणार आहे टॉईस हायड्रोजन मॉलिक्युलचं कन्वर्जन आपण 4 हायड्रोजन मध्ये कन्वर्जन करायचं असेल तर त्या ठिकाणी एनर्जी किती लागणार आहे आपल्याला, 872.0 किलो ज्यूल्स एवढी काय एनर्जी लागणार. म्हणजे टोटल एनर्जी जर कॅल्क्युलेट करायची असेल CH4 चं कॉम्बिनेशन C इन द फॉर्म ऑफ गॅसियस प्लस 4H इन द गॅसियस फॉर्मला, तर टोटल एनर्जी किती लागणार याला 664.0 किलो जूल पर मोल एवढी एनर्जी काय लागणार त्या मॉलिक्युलला ब्रेक करण्यासाठी. आणि पर्टिक्युलर 1 CH बॉन्ड ब्रेक करण्यासाठी एनर्जी किती लागणार त्या ठिकाणी 416 किलो जूल पर मोल्स. म्हणजे एक मिथेन मॉलिक्युल मधला एक मॉलिक्युल आपल्याला ब्रेक करायचा असेल, CH बॉन्ड ब्रेक करायचा असेल, त्या ठिकाणी एनर्जी किती लागणार आहे 416 किलो जूल पर मोल एनर्जी. टोटल म्हणजे ती काय असणार, त्याची अवरेज एनर्जी असणार आहे CH बॉन्ड ब्रेक करण्यासाठी लागणारी एनर्जी. However, thus does not mean that each of the cleavage CH bond following process required same energy. ह्या ठिकाणी जर ह्या प्रोसेसने जर गेलं तर ही प्रोसेस ही काय कन्सिडर करत नाही. CH4 एक CH बॉन्ड केला एवढी गॅस लागणार, देन एक CH, त्याचा जो फॉर्मेशन होणार आहे तो ह्याच जो ब्रेकिंग होणार आहे CH बॉन्डची ती कशाच्या फॉर्म मध्ये होणार आहे, आपल्या ही जी रिएक्शन आहे ह्या ठिकाणी CH4 चं कन्वर्जन आपण C ग्राफाइट आणि 2 हायड्रोजन मॉलिक्युल मध्ये केले. देन कार्बनचा जो ग्राफाइट फॉर्मेशनचा होता आपण तो गॅसियस स्टेट मध्ये दिला, कार्बन इन गॅसियस फॉर्म. देन जे 2 हायड्रोजन होते त्याला आपण 4 हायड्रोजन मध्ये कन्वर्जन केले आणि त्याची जी एनर्जी लागणार ती ह्या ठिकाणी, म्हणजे आपण नुसतं ह्या ठिकाणी अवरेज एनर्जी काढली CH बॉन्ड ब्रेक होण्यासाठी. पण दिस डज नॉट मीन्स द क्लिवेज ऑफ CH बॉन्ड. ह्या टाइपने फॉलोइंग प्रोसेसने काय या ठिकाणी ते बॉन्ड ब्रेक होतील म्हणून सेम एनर्जी रिक्वायर्ड लागतील म्हणून. Then the energy required in the case of different but very much different from 416. ह्या केस मध्ये ती एनर्जी काय डिफरंट असणार आहे आणि जी CH ची बॉन्ड क्लिवेजची आपण अवरेज एनर्जी काढणार ती किती असणार त्या ठिकाणी 416 किलो जूल पर मोल. रेझोनन्स एनर्जीच्या केसमध्ये बघूया, जी बॉन्ड ब्रेकिंग असताना रेझोनन्स मध्ये रेझोनन्सचा डिफरन्स काय असणार आहे, कॅल्क्युलेशन ऑफ रेझोनन्स एनर्जी. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण बेन्झीन रिंग घेतली, बेन्झीन रिंग मध्ये जर आपण बॉन्ड ब्रेक करत गेलो त्या ठिकाणी जी एनर्जी लागणार आहे आणि ती आपली कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू आणि प्रॅक्टिकल व्हॅल्यू आणि थेरॉटिकल व्हॅल्यू मध्ये काय डिफरन्स असणार आहे, तो डिफरन्स काय असणार आहे रेझोनन्स एनर्जी असणार आहे. In generally, the enthalpies of formation calculated from bond energy are good arrangement in with the value determined in experimentally. But the compound which exhibit the resonance structure is more stable, indicated by the single structure. त्या ठिकाणी रेझोनन्स स्ट्रक्चर काय असणार, मोस्ट स्टेबल असणार आहे आपल्याला सिंगल स्ट्रक्चर. हेन्स द मोर एनर्जी वुड बी रिक्वायर्ड टू ब्रेक द बॉन्ड इन रेझोनन्स स्ट्रक्चर. त्या रेझोनन्स स्ट्रक्चर आणि आपला जो प्लेन स्ट्रक्चर असणार आहे सिंगल स्ट्रक्चर मध्ये जो एनर्जी डिफरन्स असणार आहे तो काय असणार आहे रेझोनन्स एनर्जी. म्हणजे रेझोनन्स मधले असलेले मॉलिक्यूल जर ब्रेक करायचं असेल त्याला एनर्जी काय असणार आहे हायर लागणार आहे, आणि जे सिंगल स्ट्रक्चर मध्ये असणार आहे त्यांना एनर्जी काय लो लागणार आहे.
For example, the benzene ring which considers 3 single and 3 double bond in a K-color structure. जर benzene ring चा K-color structure बघितला तर त्या ठिकाणी काय 3 single bond असणार आहे आणि 3 double bond असणार आहे. The dissociation energy of benzene calculated from the energy 5384.1 किलोजूल पर मोल. एवढी एनर्जी काय त्याला बॉन्ड ब्रेक करण्यासाठी किंवा बॉन्ड डिसोसिएशन एनर्जी तेवढी लागणार आहे बॉन्ड ब्रेक करण्यासाठी. The delta H is dissociation is equal to 3 delta H CC single bond. म्हणजे या ठिकाणी 3 बॉन्ड कशाचे असणार आहे आपली सिंगल बॉन्डची एनर्जी असणार आहे 3 CC डबल बॉन्डची एनर्जी असणार आहे 6 CH बॉन्ड असणार आहे बेंझेन रिंग मध्ये. म्हणजे एक CC बॉन्ड ब्रेक करण्यासाठी किती एनर्जी लागणार आहे 347.3 एवढी एनर्जी लागणार आहे. जर डबल बॉन्ड ब्रेक करायचं असेल त्या ठिकाणी आपल्याला 615 एवढी एनर्जी लागणार आहे आणि CH बॉन्ड ब्रेक करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 460.2 एवढी एनर्जी असणार आहे. याचं जर कॅल्क्युलेशन केलं आपण आता CC बॉन्ड इंटू 3 बॉन्ड आपल्या बेंझेन रिंग मध्ये त्याच्यामुळे 3 ने त्याला मल्टिप्लाय केलं त्या ठिकाणी CC डबल बॉन्ड 3 बॉन्ड आहे बेंझेन रिंग मध्ये 3 ने मल्टिप्लाय केलं आणि 6 CH बॉन्ड असल्यामुळे त्याला आपण 6 ने हे केलं. याचं टोटल जर कॅल्क्युलेशन केलं त्याची एनर्जी किती असणार आहे 5384.1 kilojoule per mole. But the experimental value of dissociation energy of benzene is found to be जी एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू असणार त्याची ती किती आली 5535.1 किलोजूल पर मोल. ह्या ठिकाणी ही एवढी आली. एक्सपेरिमेंटल आणि कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू मध्ये काय डिफरन्स आला म्हणजे ह्या ठिकाणी आणि ही व्हॅल्यू काय कॅल्क्युलेटेड एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू इज मोर दॅन द कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू. कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू पेक्षा एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू काय आपली हाय आली. त्या ठिकाणी जो एनर्जी डिफरन्स असणार आहे एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू मध्ये आणि कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू मध्ये तो कितीचा असणार आहे 151 किलोजूल पर मोलचा असणार आहे. आणि ती जी एनर्जी असणार आहे एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू मध्ये 151 kilojoule energy. This is nothing but of a resonance energy of the benzene. म्हणजे ती जी एनर्जी डिफरन्स असणार आहे कॅल्क्युलेटेड आणि एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू मध्ये ती एनर्जी डिफरन्स कशाचा असणार आहे तो रेझोनन्स एनर्जी ऑफ बेन्झीन. त्या ठिकाणी जो सिंगल स्ट्रक्चर असणार आहे बेन्झीन रिंगचा त्यापेक्षा जो रेझोनन्स स्ट्रक्चर काय असणार आहे मोर स्टेबल असणार आहे. कशामुळे कारण रेझोनन्सचे जे मॉलिक्युल आहे त्याला बॉन्ड ब्रेक करण्यासाठी किंवा डिसोसिएशन करण्यासाठी काय आहे हायर एनर्जी लागणार आहे आणि जे आपले सिंगल स्ट्रक्चर असणार आहे त्यांना बॉन्ड डिसोसिएशन करण्यासाठी आपल्याला लो एनर्जी लागणार आहे. देन ह्या ठिकाणी बेन्झीन रिंगचा आणि हा रेझोनन्स स्ट्रक्चर दाखवलेला बेन्झीन रिंगचा रेझोनन्स स्ट्रक्चर मध्ये बॉन्ड शिफ्टिंग होते अल्टरनेट सिंगल अँड डबल बॉन्ड असेल कॉन्जुगेशन मध्ये त्या ठिकाणी काय आपण रेझोनन्स करू शकतो म्हणजे तो बॉन्ड काय आपण शिफ्ट करू शकतो अल्टरनेट कार्बन ॲटम वर. त्याच्यामुळे त्याची जी एनर्जी डिफरन्स असणार आहे 151 kilojoules ऑफ एनर्जी ऑफ रेझोनन्स आणि दिस एनर्जी इज कॉल्ड एज अ रेझोनन्स एनर्जी ऑफ द बेन्झीन रिंगच्या केस मध्ये. आता सिंपल आपण त्या ठिकाणी ऍसिटिक ऍसिडचा केस घेतला द एन्थाल्पी फॉर्मेशन ऑफ ऍसिटिक ऍसिड तिची कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू असणार आहे ती किती असणार आहे कॅल्क्युलेटेड डाटा प्लस 330.8 किलोजूल पर मोल ऍट 298 केल्विनला. ती जी व्हॅल्यू असणार ती काय असणार आहे कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू असणार आहे ऍसिटिक ऍसिडच्या केसमध्ये आणि जी ऍक्च्युअल व्हॅल्यू असणार आहे इन द टेम्परेचर केसमध्ये ती असणार आहे 441.4 किलोजूल पर मोल्स.
म्हणजे त्या ठिकाणी हायर टेम्परेचरला तर काय ती एनर्जी काय इन्क्रीज झाली रेझोनन्सच्या केसमध्ये, आणि जो एनर्जी डिफरन्स असणार आहे कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू आणि एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू मध्ये, त्याच एनर्जीला काय म्हणतो आपण रेझोनन्स एनर्जी. आता ऍसिटिक ऍसिडच्या केसमध्ये डिफरन्स किती आला 110.6 किलो जूल पर मोल. ही जी एनर्जी असणार ती रेझोनन्स एनर्जी ऑफ ऍसिटिक ऍसिडची असणार. The variation, next point, the variation of enthalpy of reaction with the temperature. या ठिकाणी जो किर्चॉफ्स इक्वेशन आहे तो आपल्याला या ठिकाणी डिस्क्राइब करायचा. कशाच्या व्हॅरिएशन ऑफ एन्थाल्पी ऑफ रिएक्शन विथ द टेम्परेचर. टेम्परेचर नुसार जो व्हॅरिएशन होणार आहे रिएक्शन एन्थाल्पी ऑफ रिएक्शनचा तो आपण किर्चॉफ्स लॉने आपण डिस्क्राइब करणार आहे. द एन्थाल्पी ऑफ or heat, enthalpy nothing but heat. Enthalpy of reaction it depends upon the temperature. ती enthalpy of reaction कशावर डिपेंड असणार आहे टेम्परेचर, आणि त्यालाच आपण तो जो व्हॅरिएशन होणार आहे टेम्परेचरचा व्हॅरिएशन ऑफ हीट ऑफ रिएक्शन विथ द टेम्परेचर. टेम्परेचरने जो रिएक्शन मध्ये व्हॅरिएशन होणार आहे तो आपण कशावरून डिराईव्ह करणार आहे किर्चॉफ्स इक्वेशन आपण डिराईव्ह करणार आहे. जनरल केमिकल रिएक्शन बघितले रिएक्टंट टू प्रोडक्टच्या फॉर्म मध्ये होते. द एन्थाल्पी चेंज ऑफ रिएक्शन डेल्टा एच इज गिवन बाय डेल्टा एच गिवन काय करणार आहे द सम ऑफ एच प्रोडक्ट मायनस सम ऑफ एच रिएक्टंट. प्रोडक्ट आणि रिएक्टंट आपण काय सबस्ट्रॅक्शन करतो. देन दिस इक्वेशन दॅट इज डेल्टा एच इक्वल टू HP, P represented as a product and R represented as a reactant. HP minus HR. This is equation number 1. And the differentiating equation 1 at with temperature at constant pressure. या ठिकाणी जो आपण इक्वेशन 1 ला आपण डिफरन्शिएशन करणार आहे कशाच्या प्रेझेन्स मध्ये करणार विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर, आणि त्या ठिकाणी काय जो प्रेशर असणार आहे तो काय असणार आहे कॉन्स्टंट असणार आहे. Therefore, the equation become delta in bracket d in bracket delta H divided by dt at constant pressure. Bracket च्या बाहेर जो लिहिलाय P is represented as a pressure and delta HP हा P असणार आहे कॅपिटल P जो असणार आहे ब्रॅकेटच्या मध्ये तो काय रिप्रेझेंटेड ऍज अ प्रोडक्ट DHP divided by dt in bracket constant pressure minus dhr divided by dt at constant pressure. This is equation number 2. But we know that delta ds divided by dt in bracket at constant pressure is equal to cp. आपण त्याला काय म्हणतो ह्या ठिकाणी जो dh divided by dt होता तो कशाने डिनोट करतो आपण cp at heat capacity at constant प्रेशर. या ठिकाणी जो आपण हीट कॅपॅसिटीचा बघितला होता थर्मोडायनामिक्स मध्ये त्या ठिकाणी आपण CP इज रिप्रेझेंटेड ऍज हीट कॅपॅसिटी ऍट कॉन्स्टंट प्रेशर. P इज रिप्रेझेंटेड ऍज अ प्रेशर. देन द अबोव इक्वेशन इज बिकम म्हणजे त्या ठिकाणी DS डिवायडेड बाय DT च्या ठिकाणी आपल्याला कोणती व्हॅल्यू पुट करायची CP ची व्हॅल्यू पुट करायची. देन त्या ठिकाणी D इन ब्रॅकेट डेल्टा H डिवायडेड बाय T ऍट इन ब्रॅकेट्स मध्ये कॉन्स्टंट प्रेशर इज इक्वल टू CP हा C ला जो अटॅच P तो ऍट कॉन्स्टंट प्रेशरचा आहे कॉन्स्टंट प्रेशरचा आहे, आणि ब्रॅकेटचा बाहेर जो P दिलेला आहे ह्या ठिकाणी तो काय आपल्या प्रोडक्टचा आहे. ह्या ठिकाणी R हा रिप्रेझेंट एज अ रिएक्टंट. देन CP at constant pressure minus CP in at CP of product minus CP of reactants. म्हणजे हीट कॅपॅसिटी ऍट कॉन्स्टंट प्रेशर याची असणार आहे प्रोडक्टची असणार आहे, आणि हीट कॅपॅसिटी ऍट कॉन्स्टंट प्रेशर ही रिएक्टंट असणार आहे. आणि ह्याच इक्वेशनला आपण इक्वेशन नंबर 3 equation number 3. Then CP in bracket close P is a heat capacity of the product, and CP bracket close R it is a heat capacity of the reactor. त्या ठिकाणी heat capacity आपण कॅल्क्युलेट करू शकतो. Then CP minus CP in bracket close P minus CP bracket close R is equal to delta CP the change in heat capacity. म्हणजे प्रोडक्ट आणि रिएक्टंटच्या केसमध्ये जर केला तर डेल्टा इज रिप्रेझेंटेड ऍज अ चेंज इन अ heat capacity of the product. Means हे equation the put these values delta CP in equation number 3. Then
the delta d in bracket delta H bracket close divided by dt, then bracket close P at constant pressure equal to delta Cp. म्हणजे ह्या ठिकाणी आपण Cp bracket close च्या ठिकाणी आपण काय केलं, प्रोडक्ट R, त्या ठिकाणी आपला इक्वेशन नंबर 4 डिराइव्ह झाला. Then the above rearrangement, by the rearranging the above equation, त्याला आपण जर रिअरेंज केलं ह्या ठिकाणी त्या इक्वेशनला, म्हणजे इकडचा जो dt होता डिवायडेड बायचा तो लेफ्ट हँड साइड तो राईट हँड साइडला गेल्यानंतर तो काय झाला, मल्टिप्लाय मध्ये आला. and this equation is written as d in bracket delta H bracket close equal to delta Cp into dt. Equation number 5. Then now consider the temperature change from T1 to T2 and delta if delta H1. त्या ठिकाणी जर डेल्टा H1 असेल त्या ठिकाणी जो टेम्परेचर चेंज असणार तो कशाचा असणार आहे, T1 to T2. If the change in enthalpy of reactant at temperature T1 and the delta H2, it gives change in enthalpy of reaction is carried out at temperature T. पण डेल्टा H1 टेम्परेचर T1 च्या केस मध्ये असणार आहे आणि डेल्टा H2 टेम्परेचर चेंज in enthalpy of reactant is respect to T2. And the equation integrating the equation 5 with respect to limits puts T1 to T2. त्याचा जो इक्वेशन 5 होता त्याचं आपण इंटिग्रेशन केलं, त्या ठिकाणी लिमिट पुट केला. काय केलं लिमिट पुट, डेल्टा H च्या केस मध्ये डेल्टा H1 टू डेल्टा H2, इंटिग्रेशन ऑफ डेल्टा H1 टू डेल्टा H2 d in bracket delta TH bracket close equal to, and dt च्या केस मध्ये जर केला इंटिग्रेशन ऑफ T1 to T2 delta Cp dot dt. If suppose delta Cp is constant in a given temperature limit, म्हणजे ह्या टेम्परेचर लिमिट T1 आणि T2 च्या केस मध्ये डेल्टा Cp काय असणार आहे, आपण डेल्टा Cp आपण काय कॉन्स्टंट कन्सिडर केला, then the above equation is become delta H1 integration of delta H1 to delta H2 d in bracket delta H bracket close equal to delta Cp. हा कॉन्स्टंट असल्यामुळे आपण इंटिग्रेशनच्या बाहेर काढला, then integration of T1 to T2 in dt. याचं जर आपण इंटिग्रेशन काढलं तर काय होईल, या ठिकाणी डेल्टा लिमिट पुट केल्यानंतर डेल्टा H2 अपर लिमिट आपण आधी पुट करतो, देन मायनस डेल्टा H1 देन लोअर लिमिट. ह्याचं इक्वेशनचं आपण इंटिग्रेशन काढल्यानंतर काय फॉर्मेशन मिळतं, डेल्टा H2 मायनस डेल्टा H1 इज इक्वल टू Cp कॉन्स्टंट असल्यामुळे Cp काही फरक पडला नाही, देन इंटिग्रेशन ऑफ दिस dt, the upper limit is put first, then T2 minus T1. This is equation number 6. High equation number 6 आला. And this equation, the equation number 6 is the Kirchhoff's equation. जो हा equation 6 असणार आहे, delta H2 minus delta H1 is equal to delta Cp in bracket T2 minus T1. This equation is a Kirchhoff's equation. By using this equation, the enthalpy of reaction at one temperature can be calculated if the given at constant temperature and Cp is known. या ठिकाणी जर आपल्याला टेम्परेचर माहित असेल T1 and Cp माहित असेल, त्या ठिकाणी आपण ह्या इक्वेशन पासून चेंज एन्थाल्पी ऑफ द रिएक्शन, एका टेम्परेचर साठी आपण एन्थाल्पी ऑफ रिएक्शन या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतो बाय युजिंग किर्चॉफ्स इक्वेशन. डेल्टा H2 minus delta H1 is equal to delta Cp in bracket T2 minus T1. Similarly, this equation carried out at constant volume, then Kirchhoff's law equation you can written as, त्या ठिकाणी कॉन्स्टंट व्हॉल्यूमच्या केस मध्ये सुद्धा आपण तो Kirchhoff's law आपण कॅल्क्युलेट करू शकतो. त्या ठिकाणी डेल्टा E2 minus delta E1 equal to delta Cv in bracket T2 minus T1. This is equation number
7 E is represented as a change in internal energy. म्हणजे किर्चॉफ्स इक्वेशन यूज करून आपण एन्थाल्पी चेंज ऑफ रिएक्शन हे पण कॅल्क्युलेट करू शकतो. चेंज इन एन्थाल्पी देन चेंज इन इंटरनल एनर्जी सुद्धा आपण त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतो विथ रिस्पेक्ट टू टेम्परेचर T2 अँड T1 ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूमच्या केसमध्ये इंटरनल एनर्जी करतो आणि ऍट कॉन्स्टंट प्रेशरच्या केसमध्ये त्या ठिकाणी चेंज इन एन्थाल्पी आपण त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करतो. Then delta CV change in heat capacity at constant volume and delta CV काय represent करतो is denoted as the heat capacity at constant volume. याच्यावर आपण जो किर्चॉफ्स लॉ डिराइव्ह करून आपण जो व्हेरिएशन असणार आहे व्हेरिएशन ऑफ एन्थाल्पी ऑफ रिएक्शन विथ टेम्परेचर नुसार जी व्हेरिएशन होणार आहे रिएक्शन मध्ये एन्थाल्पीच्या केसमध्ये ते आपण या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतो बाय युजिंग किर्चॉफ्स इक्वेशन.